नमस्कार, मी सिद्धी तुमचे सर्वांचे स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज मी तुम्हाला गुलाबजाम कसे करतात ते दाखवणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू। सर्वप्रथम मी इथे गुलाबजामचे प्रीमिक्स घेतले आहे। ते तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल। हे पाव किलो प्रीमिक्स आहे। या प्रीमिक्स मध्ये तुम्ही 50 गुलाबजाम बनवू शकता। आता आपण प्रथम गुलाबजामचे प्रीमिक्स एका परातीमध्ये घेऊ व त्यामध्ये 1 कप दूध घालून त्याचा चांगला गोळा करून घेऊ। तर आता आपला पिठाचा गोळा करून झालेला आहे। त्यानंतर मी इथे थोडे तूप हाताला लावून या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेते। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या या पिठाचे छोटे छोटे गोळे करून झालेले आहेत। आता हे गोळे आपण तेलामध्ये सोडून ते चांगले बदामी रंग येईपर्यंत तळून घेऊ। इथे पहा, मस्तपैकी आपले गुलाबजाम तयार आहे। आता गुलाबजामसाठी आपण पाक तयार करून घेऊ। त्यासाठी इथे मी 5 कप पाणी आणि अंदाजे पाऊण किलो साखर घेतली आहे। पाणी आणि साखर चांगले ढवळून घेऊ व मीडियम गॅसवर चांगली उकळी आणू देऊ। आता आपले पाक थोडे थंड झाल्यावर त्यामध्ये तळलेले गुलाबजाम घालू व काही तासासाठी गुलाबजाम पाकामध्ये ठेवू। त्याने गुलाबजाम पाकामध्ये चांगले मुरले जातात। काही तासानंतर पहा, आपले स्वादिष्ट गुलाबजाम तयार झालेले आहेत। तर तुम्ही पण ह्या पद्धतीची रेसिपी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि ही रेसिपी कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा।